हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण पुन्हा स्पेशल कुल्फीची रेसिपी बघणार आहोत. खूप छान होते ही कुल्फी, खूप झटपट बनते. नक्की ट्राय करून बघा. कुल्फी बनवण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. त्याच्यात पाव बाउल साखर घेतली. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि पाव बाउल मिल्क पावडर घेतली. 5 ते 6 विलायची सोलून घेतलेल्या आहेत. 5 बदाम आणि 5 काजू घेतलेले आहेत. आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालते. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे आणि मिक्सर मधनं बारीक पावडर करून घ्यायची याची. तुम्ही बघू शकता सगळी छान मस्त बारीक पावडर झाली आपल्या सगळ्या मिश्रणाची. काजू बदाम पण छान बारीक झालेले आहेत. आता आपण एक पॅन घेणार आहोत. पसरट घ्यायचा थोडासा आणि त्याच्यात मी अर्धा लिटर म्हशीचं फुल क्रीम मिल्क घेणार आहे. हे कच्चं दूध आहे. मी तुमच्याकडे तापवलेलं असेल तर गरम केलेलं ते पण वापरू शकता. आता या दुधामध्ये आपण तयार केलेली सगळी जी पावडर होती ती घालणार आहे मी. आणि हे गॅसवर न ठेवताच आपण मिक्स करून घेणार. आता याच्यामध्ये रंग छान येण्यासाठी आणि थोडंसं चव छान येण्यासाठी मी केशरच्या काड्या घालते. याच्यामुळे आपल्या कुल्फीला रंगही छान येईल आणि चव पण छान वाढेल. हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. सगळी पावडर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे दुधामध्ये, गुठळ्या राहता कामा नये. आणि मग आता आपण हे गॅसवर ठेवायचंय. हे मिश्रण एकसारखं ढवळतात आपल्याला 20 ते 22 मिनिटं छान शिजवून घ्यायचंय लो टू मीडियम हीटवरती. एकसारखं हलवत राहायचंय कारण कॉर्नफ्लॉवर मिल्क पावडर खाली लागू शकते आणि करपू शकते. आणि बाजूला जर काही साचत असेल मलाई तर ती पण याच्यात आपण स्क्रेप करून याच्यामध्येच दुधामध्ये घालायची. ती लो हीट वरती करणार आहोत त्याच्यामुळे 20 मिनिटं लागतील. तुम्ही बघू शकता आपल्या दुधाचा रंग छान बदललाय आणि दूध थोडंसं घट्ट व्हायला लागले. खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप छान चविष्ट अशी कुल्फी तयार होते आणि घरच्या घरी तयार होते. विकतचं काही आणायलाही नको. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान उकळलंय आणि खूप दाटसर झालंय. याच्यापेक्षा दाटसर आपल्याला करायचं नाहीये. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि असंच आपण ह्याला हलवतच थंड करून घेणार आहोत म्हणजे याच्यावरती साय चढणार नाही. याच्यापेक्षा खूप दाट होणार आहे आपलं मिश्रण. घट्टपणा येणार आहे जसं जसं थंड होईल तसं. आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. हलवतच याला थंड करायचंय म्हणजे याच्यावरती साय येणार नाही. आता कुल्फी मोल्ड मध्ये भरून घेऊयात आपण. जर तुमच्याकडे कुल्फी मोल्ड नसतील तर तुम्ही स्टीलच्या वाटीत पण ही कुल्फी जमवू शकता. छान अगदी गाड्यावर मिळते तशी कुल्फी होते आपली. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट पण घालू शकता. याच्याबरोबरच एक माझ्याकडे कुल्फीचा मटका आहे त्याच्यामध्ये पण मी काही मिश्रण घालते. या मिश्रणामध्ये तुमच्या 4 ते 5 कुल्फी आरामात होतात. आपले सगळे मोल्ड भरून झालेत. आता सिल्वर फॉईल घ्यायचे किंवा तुमच्याकडे जर क्लीन रॅप असेल तर त्यांनी पण तुम्ही पॅक करू शकता. हे मोल्ड्स आपल्याला पॅक करून घ्यायचे.
छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत आणि ते व्यवस्थित घट्ट असे बसवून घ्यायचेत. याच्यावरती मी कुल्फी स्टिक लावणार आहे, पण जर तुम्हाला नसेल आवडत किंवा नसतील तुमच्याकडे अवेलेबल तर नाही लावलं तरी चालेल. असंच तुम्ही चाकूच्या साह्याने बाहेर काढून कट करून पण खाऊ शकता. आपले सगळे मोल्ड पॅक करून झाले तर मी चाकूच्या साह्याने थोडंसं कट करते मध्ये आणि याच्यामध्ये कुल्फी स्टिक घालते. आणि हे 10 ते 12 तास किंवा रात्रभर सेट करण्यासाठी फ्रीज मध्ये ठेवायचे. आणि जी मटका कुल्फी आहे त्याच्यामध्ये आपण स्टिक नाही घालणार आहोत, ते असंच आपण सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आपले सगळे मोल्ड्स कुल्फीचे स्टिक घालून आणि पॅक करून तयार आहे. आता आपण हे फ्रीजर मध्ये ठेवूया 10 ते 12 तासांसाठी किंवा रात्रभरासाठी. रात्रभर सेट करून घेतली मी कुल्फी. आता आपण काढून बघूया. याच्यावरचा फॉईल पेपर काढायचा. तुम्ही बघू शकता छान सेट झाली आहे, रंग पण छान आलाय आपल्या कुल्फीला. मी एका ग्लासात पाणी घेतलंय आणि एक 20 ते 30 सेकंद याच्यामध्ये कुल्फीचा मोल्ड बुडवून घ्यायचा आहे. रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे आणि नंतर थोडंसं हाताने रब करायचे आणि कुल्फी बाहेर काढायची. अगदी सहज इझी निघते. मस्त, खूप छान निघाली आपली कुल्फी. खूप छान टेक्स्चर पण येतं आणि खूप छान लागते ही कुल्फी. अगदी जिभेवर ठेवली की विरघळते. बाहेरची विकतची जशी असते तशीच बनते. याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता तुम्हाला आवडत असतील तर. आणि मटका कुल्फी अशीच सर्व करायची. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कॅफरेल डिलाईटला आणि स्पार्कलिंग स्टार्सला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.